नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कॉलीफ्लॉवरची भजी बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद. इथे आपण फ्लावरचे तुकडे करून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता फ्लावर वाफवून घेऊया. कढईत पाणी तापलेलं आहे. त्यात आता 1 चमचा मीठ घालूया आणि हे फ्लावरचे तुकडे पण घालूया. आता फ्लावर आता पाण्यात 5 मिनिटं वाफवून घेऊया. 5 मिनिटे झालेली आहे आणि फ्लावर चांगले वाफलेले आहे. गॅस बंद करून हे काढून घेऊया. आता 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यात आता चवीनुसार मीठ, हळद, मिरची पावडर मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालूया. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. बेसनचे बॅटर रेडी आहे. यात आपल्याला थोडे पण गुठळे ठेवायचे नाही आहे. पीठ जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही करायचं आहे. मीडियम ठेवायचं आहे. आता भजी तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. भजी तळून घेऊया. फ्लावर पिठात घातलेला आहे आणि पिठाने व्यवस्थित सगळ्या बाजूनी घोळून घेतलेला आहे. तेलात सोडूया. आता सावकाश तेलात सोडायचं आहे. गॅस लो ते मीडियम वर ठेवलेला आहे. भजी सगळ्या साईडनी तळून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बेसन मध्ये कोथिंबीर घातली तरी चालेल. लो ते मीडियम गॅसवर जवळजवळ 4 ते 5 मिनिटे झालेली आहे. भजी तयार झाली आहे. काढून घेऊया. आता मी बाकीची भजी पण तळून घेते.